नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आंब्याचा सीझनसुद्धा सुरू झालेला आहे आणि आंब्यापासून आपण बऱ्याचशा रेसिपी आपल्या चॅनलवर देखील दाखवलेल्या आहेत। तर आज आपण आंब्यापासूनच एक आगळी वेगळी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे मँगो पुडिंग। तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया। इथे मी 2 हापूस आंबे घेतलेले आहेत, 1/4 कप दूध घेतलेला आहे, अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि 2 पिंच सॉल्ट घेतलेला आहे। तर सर्वात अगोदर आपण आंब्याच्या वरचा साल काढून त्याच्या आतला गर काढून घेणार आहोत। दोन्ही आंब्यांचा गर इथे मी काढून घेतलेला आहे। इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेला आहे। आपण जो आंब्याचा पल्प काढून घेतलेला तो ह्या भांड्यामध्ये काढून घेऊया। यामध्येच आपण अर्धा कप साखर सुद्धा ॲड करणार आहोत आणि 2 पिंच सॉल्ट। आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया। आता आपण यामध्ये 1/4 कप जे दूध घेतलेलं ते ॲड करणार आहोत आणि हे सुद्धा आपण मिक्सरला एकजीव करून घेणार आहोत। इथे आपलं आंब्याचं मिश्रण तयार झालेलं आहे। एका कढईमध्ये आपण हे काढून घेणार आहोत। इथे आपण 1/4 कप कॉर्नफ्लोअर आणि 1/4 कप दूध घेतलेला आहे। आता आपण याची एक पेस्ट तयार करून घेणार आहोत। तर हे सर्व दूध मी यामध्ये टाकून घेते आणि चमच्याने याची छान पेस्ट तयार करून घेते। तर इथे आपली कॉर्नफ्लोअर आणि दुधाची पेस्ट बनवून तयार झालेली आहे, बाजूला ठेवून घेऊया। आंब्याचं मिश्रणवाली कढई आपण गॅसवरती ठेवून घेतलेली आहे। मीडियम गॅसवरतीच आपण हे शिजवून घेणार आहोत। छान असं एकजीव आपल्याला करून घ्यायचं आहे आणि सारखं चमच्याने हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते कढईला खाली चिकटू नये। इथे आपल्या मिश्रणाला छान उकळ आलेला आहे। आता आपण जी कॉर्नफ्लोअरची प्युरी करून घेतलेली ती आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि एका हाताने असं चमच्याने हे मिश्रण हलवत राहायचं आहे। या पद्धतीनेच आपण ही सर्व यामध्ये ॲड करून घेऊया। या मिश्रणाला दाटसरपणा येण्यासाठी आपण हे कॉर्नफ्लोअरचं मिश्रण यामध्ये ॲड केलेलं आहे। आता आपल्याला गॅस स्लो करून घ्यायचा आहे आणि 4 ते 5 मिनिटांसारखं असंच एकसारखं चमच्याने हे हलवून घ्यायचं आहे। साधारणतः 4 ते 5 मिनिट झालेला आहे। आपलं मिश्रण छान असं दाटसर सुद्धा झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया। इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, ते आपण यावरती पिळवून घेणार आहोत आणि ह्या मिश्रणामध्ये आपण हे एकजीव करून घेणार आहोत। चमच्याने आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण हलकं म्हणजे आपण 1 ते 2 मिनिटांसाठीच फक्त थंड करून घेणार आहोत। त्यानंतर आपण हे मोल्डमध्ये काढून घेणार आहोत। इथे मी 2 मोल्ड घेतलेले आहेत आणि एक स्टीलचं भांडं घेतलेलं आहे, त्याला तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे। आता आपण यामध्ये आपलं पुडिंगचं मिश्रण काढून घेणार आहोत। आता आपण हे टॅप करून घेणार आहोत या पद्धतीने आणि फ्रीजरमध्ये 2 तासासाठी सेट करण्यासाठी ठेवून घेणार आहोत। 2 तासानंतर भेटूया।
साधारणतः 2 तास झालेले आहेत. 2 तासानंतर मी हे बाहेर काढून घेतलेलं आहे. तर हे व्यवस्थित सेट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याच्या कडा आपोआप अशा ओपन व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपलं मँगो पुडिंग रेडी झालेलं आहे. सर्व करून घेऊया. फळांचा राजा आंबा हा सर्वांनाच आवडतो. म्हणूनच वर्षभर आपण उन्हाळ्याची वाट बघतो, कारण उन्हाळ्यात आंबा खायला मिळतो. याच आंब्यापासून आपण विविध पदार्थ बनवू शकतो, जसे की आंब्याचा रस, आंब्याची पोळी, मँगो मिल्कशेक इत्यादी. असाच आणखीन एक चविष्ट पदार्थ म्हणजेच मँगो पुडिंग, जे आज आपण बघितलं. मला खात्री आहे तुम्ही मँगो पुडिंग घरी नक्की बनवाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, इट हेल्दी, लिव्ह हेल्दी.